हॅलो आणि नमस्कार. स्वागत आहे एका नवीन खूप सुंदर व्हिडिओत. आणि सर्वात आधी मी सगळ्यांना खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगेन की मी आत्ता भारतात गेलेली नाही आहे. जेव्हा मागच्या वर्षी भारतात गेले होते तेव्हाचे काही व्लॉग्स राहिलेले आहेत ते मी इंडिया सिरीज आता कंटिन्यू करणार आहे. आणि मध्ये मध्ये थोडेसे जे व्हिडिओज राहिले होते ते सुंदर सुंदर व्हिडिओज पुन्हा एकदा तुमच्यासाठी टाकेन. आत्ता आम्ही निघालेलो आहोत साताऱ्याला आणि सातारकरांना माहिती असेल हा रस्ता आणि हा घाट. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही घाटाचं नाव लिहून सांगा. प्रवासात थांबून खूप भूक लागली होती आणि मस्त भारतात आल्यावर भारताची झणझणीत मिसळ किंवा झणझणीत जेवण झालंच पाहिजे. तर मिसळ ही माझी खूप फेवरेट डिश आहे आणि आम्ही रस्त्यात थांबून एका ठिकाणची खूप फेमस अशी मिसळ खाल्ली. खूप खूप टेस्टी होती आणि खूप खूप छान वाटलं, समाधान वाटलं. झणझणीत तिखट मिसळीबरोबर सोलकढी प्यायला खूप जास्त मजा आली आणि मस्त छान अस्सल कोकणी स्टाईलची सोलकढी बनवलेली होती. आणि त्यानंतर आम्ही मस्त जेवण झाल्यावर निघालो पुढे घरी जायला साताऱ्याला. चला तर या सुंदर दृश्याबरोबर पोहोचूया घरी. अशा प्रकारे घरी पोहोचल्यानंतर छान मस्त आराम करून झाल्यावर काही दिवसांनी आम्ही गेलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला तर जाऊया खिंडीतल्या गणपती बाप्पाला. हॅलो एवरीवन, नमस्कार. मी आहे आत्ता साताऱ्यात, म्हणजेच माझ्या सासरी. आणि इथे आत्ता आम्ही आलेलो आहोत खिंडीतल्या गणपतीला. जे सगळे सातारचे असतील त्यांना नक्कीच माहिती असेल खिंडीतला गणपती. आणि इथे मागे तुम्हाला दिसतंय अजिंक्यतारा, तर अजिंक्यताराच्या बरोबर मागे खिंडीतला गणपती आहे. आणि खिंडीतला गणपती हे माझं वन ऑफ द फेवरेट प्लेसेसपैकी एक आहे साताऱ्यातलं. खूपच सुंदर ठिकाण आहे. आपल्याला इकडे दिसतंय मागे अजिंक्यतारा, त्याचबरोबर इथे इतका सुंदर एरिया आहे. आणि अजून पुढे आपण जाऊन एक्सप्लोर करूच, त्याच्याबरोबर मी दाखवेन. इथे सुंदर आपल्याला खूप भरपूर मस्त व्ह्यू दिसतोय. डोंगर दऱ्या दिसत आहेत आणि मला माहीत नाही कॅमेरामध्ये मी कितपत कॅच करू शकते. आणि खिंडीच्या गणपतीला साताऱ्याची पद्धत आहे. साताऱ्यातले बऱ्यापैकी जवळपास सगळे लोक म्हणता येईल की दिवाळीच्या पहिल्या पहाटे खिंडीतल्या गणपतीच्या दर्शनाला येत असतात. आणि खरंच खूप सुंदर हे सगळं मंदिर आणि हा सगळा परिसर आहे. आपण बघूया आता आज जाऊन. आणि जे आपले सगळे व्ह्युअर्स आहेत, इंडिया टू यू के फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं तू यू केमध्ये नेहमी शूट करत असतेस आणि आता इंडियात आलेली आहे तर कुठे कुठे फिरणार आहे ते सुद्धा आम्हाला दाखव. आणि बाकी जे सगळे यू केमध्ये आहेत आपले भारतीय लोक त्यांना सगळ्यांना बघायला मिळेल इकडचे वेगवेगळे शहरं. आणि जे जे मी एक्सप्लोअर करते ज्यांना इथे यायला नाही मिळत किंवा जे वेगवेगळ्या शहरातले आहेत, तर आपण इथलेसुद्धा थोडेफार व्लॉग्स मी बनवणार आहे ज्या ज्या शहरांमध्ये मी जाणार आहे तिथले तिथले. इथे दर्शनाला आल्यावर असे मध्ये सुंदर सुंदर स्टॉप्स आहेत, पक्षी प्राणी किंवा वेगवेगळे देवतांचे छोटे छोटे मंदिर, वेगवेगळे फुलझाडं, असं छान छान स्टॉप्स घेत घेत पुढे जायला खूप मजा येते. उतरताना आणि चढताना असे सुंदर सुंदर नजारे दिसत असतात, हिरवेगार झाडं आजूबाजूला असतात, त्यामुळे खरंच खूप सुंदर वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं आणि अजिबात थकल्याची फिलिंग येत नाही. आधी आम्ही जेव्हा यायचो तेव्हा हा एरिया थोडासा वेगळा होता आणि आता अजून जास्त सुंदर केला आहे, छान डेव्हलप झालेला आहे.
इथली ही गोष्ट मला खूप विशेष वाटते की इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे झाडं लावून त्याची काळजी घेतली जाते आणि त्यांना खूप सुंदर मेंटेन केले जाते आणि तिथे बोर्ड सुद्धा लावलेले आहेत की त्यांनी दुर्मिळ वृक्ष सगळे लावण्याचा आणि जपण्याचा प्रयत्न केलाय. तर खरंच खूप सुंदर एरिया आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल त्यांनी नक्कीच इथे व्हिजिट करावं. खूपच सुंदर जागा आहे आणि खूप मस्त वाटतंय आणि त्यात एवढा उन्हाळा असून सुद्धा एकदम थंड वाटतं या सगळ्या झाडांमुळे. आणि साताऱ्यामध्ये टेम्परेचर तसंही कमीच असतं त्याच्यामुळे उन्हाळासुद्धा खूप छान वाटतंय. युकेमध्ये जसे आपल्याला भरपूर झाडं आणि भरपूर ग्रीनरी बघायला मिळते तर तिथे झाडं मेंटेन करणं खूप सोपं आहे कारण की तिकडे पाऊस खूप जास्त पडत असतो आणि कायम पडत असतो वर्षभर. इथे झाडं मेंटेन करणं आपल्या भारतात खरंच खूप अवघड आहे. ज्या ठिकाणी खूपच जास्त पाऊस पडत नाही कंटिन्युअसली, आपल्याकडे उन्हाळा खूप जास्त कडक असतो आणि आता तर हीट वेव्ह होती, अशामध्ये सुद्धा ही झाडं इतके सुंदर मेंटेन केलेली आहेत आणि त्याला सगळीकडे ठिकठिकाणी मी बघते की पाणी घातलं जात आहे. आपल्याला दिसतं सुंदर अजिंक्य तारा आणि साताऱ्याची हीच खासियत आहे आणि म्हणूनच त्याला राजधानी सातारा असं म्हणतात. तर खरंच हे सगळे सुंदर सुंदर आपले किल्ले आणि डोंगर बघून आपल्याला महाराजांची आठवण येते आणि अजून जास्त खूप प्राऊड वाटतं आणि एक ती वेगळीच फिलिंग आहे जी खरंच आपण एक्सप्लेन करू शकत नाही. सातारा म्हणजेच कंदीपेढे. साताराला आल्यावर साताऱ्याचे खूप फेमस जगप्रसिद्ध असे कंदीपेढे झालेच पाहिजेत. तर लाटकर बंधूमध्ये येऊन मस्त कंदीपेढे घेतले आणि मग नंतर घरी जायला निघालो. त्याच बाहेर होते सुंदर सुंदर गजरे जे आपल्याला नेहमी तिथेच दिसतात. असं खूप वर्षांनी परत येऊन त्याच गोष्टी तिथेच बघणं यातला आनंद खूप वेगळा असतो आणि खूप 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 छान वाटतं म्हणाला की शब्दातसुद्धा या भावना व्यक्त करता येत नाहीत. यावर्षी मी साताऱ्यातून खूपच स्पेशल गोष्ट खरेदी केली इंग्लंडला नेण्यासाठी. तर ती काय ही पुढे व्हिडिओ तुम्ही बघालच. तर इथे आहे ती गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मी घेतली आहे यावर्षी युकेला नेण्यासाठी. खूपच सुंदर मूर्ती मला मिळाली. या सुंदर साताराच्या व्लॉग बरोबर आपण आता व्हिडिओ संपवूया आणि भेटूया खूपच सुंदर एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओज खूप छान छान रेडी आहेत आणि तुमच्यासाठी लवकर लवकरच येतील. तोपर्यंत हा व्हिडिओ खूप शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.